मित्रांनो, व्यसन करू नका, व्यसन करू नका, व्यसन करू नका. मी नेहमी सांगत असतो, आपण व्यसन केलं नाही तर आपलं घर, प्रपंच, कुटुंब, नातेवाईक सर्व सुखी राहतील. आपण जर व्यसन केलं तर आपल्याला कोणी इज्जत देणार. एक काम करायची, दारू बाबा भटका खातात ना जास्त प्रमाणात, रस्त्यावर लोळायचं काम करत, त्यांनी काय करा, एखादा दुसरा आपला जोडीदार असतो दुसऱ्या गावात, जर जास्त दारू पित असेल ना, त्याची काय परिस्थिती विचारा, त्याला ना भाव विचारित, ना काका विचारित, ना मामा विचारित, ना बायको विचारित, ना बाईक पोरं विचारित, कोणी विचारत नाही. दुकानावर गेलं तर 5 रुपयाची तंबाखूची पुडी कितीला येते, त्याच्यासाठी सुद्धा उधार राहत नाही. पण तुम्ही गरीब असा आणि तुम्ही एखाद्या दुकानात जा, 2000चा बाजार भरा, ते तुम्हाला काहीच बोलणार. तुम्ही जर म्हणले उद्या देतो, तर उद्या नाही रे, 2 दिवसांनी देतो, काहीच बोलणार नाही. तुम्ही जर व्यसन करत असेल ना, पैसे टाक तरच बाजाराला हात लावण्याची चालता हो, त्याला म्हणतात व्यसन. व्यसन कळलं, लक्षात ठेवा. बस.